नमस्कार मित्रांनो, मी श्रेया जाधव आणि तुमचं स्वागत आहे सेवा ग्राफिक्स यूट्यूब चॅनलवर। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पिक्सेललॅब मोबाईल ॲप वापरून इलेक्शन राऊंड बॅच डिझाइन पूर्ण स्टेप बाय स्टेप बनवणार आहोत। ही संपूर्ण डिझाइन फक्त मोबाईलवर तयार केलेली आहे। नो पीसी, नो फोटोशॉप। या ट्युटोरियलमध्ये तुम्ही शिकाल फोटो कट कसा करायचा, मराठी टेक्स्ट योग्य पद्धतीने अलाइन करायचा आणि क्लायंट रेडी पॉलिटिकल बॅच कसा बनवायचा। PLP फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे। PLP फाईलला पासवर्ड आहे, तो पासवर्ड या व्हिडिओमध्ये दिला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर चला, वेळ न घालवता इलेक्शन बॅच डिझाइन बनवायला सुरुवात करूया।